Hello student, today we are going to see our section number 4, that is history of novel. This section contribute 16 marks in your board examination paper, and this is very much important for all of us to study each and every part of this section. So let us see the history of novel. This part contains 4 marks. On this part, history of novel, on this part there is the multiple choice questions and it contains 4 marks. So we have to study it thoroughly. So let us see what is the history of novel. In our previous standard we studied that history of drama. We studied 3 specimen dramas, and in this year board gives us this novel section. So let us see what is meant by novel, and there are some specimens of novel. There are some chapters from that novels. We studied it later, but at first we see the history of novel, that is 4.1, page number 173. We see all this description line by line, all these details line by line. So let us see. The 18th century has gifted English literature two entirely new forms which are without any trace in the ancient classical heritage. की 18व्या शतकामध्ये इंग्लिश साहित्याने काय दिलं आपल्याला, तर 2 एंटायरली न्यू फॉर्म्स, की 2 नवीन साहित्य प्रकार आपल्याला दिले गेले आणि विच आर विदाउट एनी ट्रेस इन द एन्शियंट क्लासिकल हेरिटेज, की या लिटररी फॉर्म्सचा पूर्वीच्या जे क्लासिकल हेरिटेज होतं, की जे क्लासिक्स लिहिलं जात होतं, की जो क्लासिकल वारसा होता, तर त्यामध्ये याचा फारसं काही कुठे रेकॉर्डिंग आहे किंवा नोंद केलेली आहे असं आपल्याला दिसत नाही. परंतु 18व्या शतकामध्ये नॉवेल हा जो फॉर्म आहे, हा जो लिटररी फॉर्म आहे, की एक ड्रामा आणि नॉवेल हे जे लिटररी फॉर्म आहेत तर ते मोठ्या प्रमाणावर उदयाला आले. वन ऑफ दोज वॉज द पिरियॉडिकल एसे, की त्याच्यामधला एक कोणता होता, तर पिरियॉडिकल एसे, की निबंध लिहिले जायचे, पिरियॉडिकल एसे, अँड द अदर वॉज नॉव्हेल, की 18th सेंचुरीमधले हे जे 2 लिटररी फॉर्म आहेत, की पिरियॉडिकल एसे आणि नॉव्हेल, दीज आर इंट्रोड्यूसिंग टू द रीडर्स. बोथ ऑफ दीज फॉर्म्स, एस्पेशली नॉव्हेल, caught the spirit of the 18th century as the age of intellectual, sentimental and realistic plan, and tried to instruct the readers which would help them to a more purposeful and virtuous life. की हे जे 2 फॉर्म होते त्याच्यामधलं प्रॉपरली त्याच्यामधलं जर आपण पाहिलं गेलं तर नॉव्हेल हा जो फॉर्म होता, तर त्या नॉव्हेल कॉट द स्पिरिट ऑफ 18th सेंचुरी, की 18व्या शतकाचं जे स्पिरिट आहे, की 18व्या शतकामध्ये हे जे लिटररी फॉर्म आहेत तर त्याच्यामधला नॉव्हेल हा जो फॉर्म होता तर तो अत्यंत महत्त्वाचा फॉर्म मानला गेला. का बरं, तर त्या नॉव्हेलमध्ये अनेक गोष्टींचा समावेश केला गेलेला होता. काय, तर टू इन्स्ट्रक्ट द रीडर्स ॲज द एज ऑफ इंटलेक्च्युअल, सेंटिमेंटल अँड रिअलिस्टिक प्लॅन, की हे जे 18वं शतक होतं तर ते बौद्धिक दृष्ट्या विकासाचं शतक होतं, किंवा सेंटिमेंट्स म्हणजे भावभावना, की मानवामध्ये असणाऱ्या भावभावना त्यांचा उल्लेख त्याच्यामध्ये केलेला होता. अँड रिअलिस्टिक प्लॅन्स, की व्हॉट एवर इज रिअल दॅट इज इन्क्लुडेड इन दॅट नॉव्हेल, की बौद्धिक, वास्तव, रिअलिस्टिकनेस आणि काय तर सेंटिमेंट्स, की भावभावना त्याच्यामध्ये प्रतीत झालेल्या होत्या. टू इन्स्ट्रक्ट द रीडर्स, की एक प्रकारे वाचकांना त्यातून एक शिकवण मिळायची, की एक शिकवलं जायचं, त्या नॉव्हेलमधून काहीतरी आपल्याला छान असं शिकायला मिळायचं आणि
त्यामुळे 18व्या शतकामध्ये नॉवेल हे अत्यंत पॉप्युलराईज झालेलं होतं. विच वुड हेल्प देम टू मोर पर्पजफुल अँड व्हर्च्युअस लाईफ, की आपलं जे जीवन आहे तर ते कसं मोर पर्पजफुल आपण जगू शकतो, की जास्तीत जास्त हेतुपुरस्सर आपण कसं जगू शकतो, किंवा व्हर्च्युअस कसं जगू शकतो, की व्हॅल्यूजनी आपण आपलं जीवन कसं समृद्ध करू शकतो, मूल्यांनी आपण आपलं जीवन कसं समृद्ध करू शकतो, तर ते इथे सांगितलेलं होतं. सिन्स द टाईम ऑफ इट्स ओरिजिन नॉवेल हॅज गेनिंग पॉप्युलॅरिटी अँड ग्रोईंग ग्रॅज्युअली. आणि त्याच्याही आधीपासून काय तर नॉव्हेल सिन्स द टाईम ऑफ इट्स ओरिजिन, की त्याचं जे मूळ आहे तर तेव्हापासून नॉव्हेल हॅज बीन गेनिंग पॉप्युलॅरिटी, की एक प्रकारचं लोकप्रियता नॉव्हेलला मिळू लागली, अँड ग्रोईंग ग्रॅज्युअली, की मोठ्या प्रमाणावर नॉव्हेलचं लिखाण हे त्या काळामध्ये होत गेलं. टुडे इट इज रेकग्नाइज्ड ॲज द मोस्ट डॉमिनंट लिटररी जॉनर, की आजच्या काळामध्ये नॉव्हेल हे काय आहे तर मोस्ट डॉमिनंट लिटररी जॉनर, की अत्यंत मोठ्या प्रमाणावर काय तर नॉव्हेल लिहिले जातात आणि तेवढेच त्याचे वाचकसुद्धा आहेत. सो इट इज मोस्ट डॉमिनंट लिटररी जॉनर म्हणजे काय तर एक शैली प्रकार, की हा साहित्य प्रकार आहे. जॉनर म्हणजे एक साहित्य प्रकार आहे हा, आणि आजच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणावर त्याचे लेखक आणि वाचक आपल्याला असलेले दिसून येतात. नॉव्हेल इज अ रिलेटिव्हली लॉंग नॅरेटिव्ह fiction which describe intimate human experiences normally in a prose form. What is meant by novel? This question will be asked in your question paper. That is, define novel. की novel define करा. तर what is the answer? That a novel is a relatively long narrative fiction, की नॅरेट केलेलं असतं. लॉंग नॅरेटिव्ह फिक्शन, की एक लांब असं काय असतं कथनात्मक असं हे लेखनशैली आहे. लॉंग नॅरेटिव्ह फिक्शन विच डिस्क्राईब, की ज्यामध्ये कशाचं वर्णन केलेलं असतं इंटिमेट ह्युमन एक्सपिरियन्सेस, की आपल्या ज्या भावभावना आहेत, आपले जे अनुभव आहेत, मानवी जीवनामधले जे अनुभव आहेत, मानवी जीवनामधल्या ज्या भावना आहेत, तर त्याच्यामध्ये डिस्क्राईब केलेल्या असतात. नॉर्मली इन अ प्रोज फॉर्म, आणि त्याचा फॉर्म कसा असतो तर गद्यात्मक पद्धतीने लिहिलेले असतात, की आपले धडे जसे असतात त्याचप्रमाणे प्रोज फॉर्ममध्ये नॉव्हेल असतं. पण कसं असतं लॉंग नॅरेटिव्ह, की एक खूप मोठं असं कथनात्मक असं हे नॉव्हेल असतं. द प्रेझेंट इंग्लिश वर्ड नॉव्हेल इज डिराइव्ड फ्रॉम द इटालियन नॉव्हेला मीनिंग न्यू. आणि हे जे नॉव्हेल हा जो शब्द आहे तर तो कुठून आलेला आहे? इट इज डिराइव्ड बाय द इटालियन वर्ड्स नॉव्हेला, की नॉव्हेलावरून हा नॉव्हेल हा वर्ड आलेला आहे. व्हॉट इज मीन बाय नॉव्हेला? मीनिंग न्यू, की न्यूनेस इन दॅट लिटररी फॉर्म, की साहित्य प्रकारामधला एक नवीनता, नाविन्य त्याच्यामध्ये आहे. अ नॉव्हेल नॅरेट्स अ स्टोरी, की नॉव्हेल काय करतं एखादी कथा, एखादी गोष्ट काय करतं तर कथनात्मक पद्धतीचं असतं. अ नॉव्हेल नॅरेट्स अ स्टोरी embellishing it with more details of time, place, nature, people and their minds. Embellishing म्हणजे काय तर डेकोरेटिंग, की नॉव्हेल काय करतो नॅरेट्स अ स्टोरी, डेकोरेटिंग इट विथ मोर डिटेल्स ऑफ टाईम, की त्या काळचं वर्णन त्या नॉव्हेलमध्ये असतं, एखाद्या ठिकाणाचं वर्णन त्या नॉव्हेलमध्ये असतं. त्याचप्रमाणे काय तर नेचर, की स्वभाव वैशिष्ट्ये, भावभावना त्याच्यामध्ये असतात व्यक्तींच्या, आणि काय तर नेचर, पीपल अँड देअर माइंड्स, की वेगवेगळ्या व्यक्तींचे भावभावना, स्वभाव वैशिष्ट्य. त्याचप्रमाणे एखाद्या स्थळाचं वर्णन असतं, तिथं एक विशिष्ट पिरियड असतो त्याच्यामध्ये, की एखाद्या एक विशिष्ट वेळ त्याच्यामध्ये दिलेली असते. प्लेस, नेचर, पीपल अँड देअर माइंड्स, देअर जेस्चर्स अँड ॲक्टिव्हिटीज, की
त्या नॉव्हेलमध्ये काय असतं तर त्यामधले जे कॅरेक्टर्स आहेत तर त्यांच्या भावभावना त्याच्यामध्ये आलेल्या दिसून येतात. देअर जेस्चर्स अँड ॲक्टिव्हिटीज, की त्यांच्या कृतीसुद्धा त्याच्यामध्ये इन्क्ल्यूड असतात. इट क्रिएट्स द पिक्चर ऑफ स्टोरी ऑफ द टाईम. आणि काय तर कशाची निर्मिती त्याच्यामधून होते नॉव्हेलमधून तर पिक्चर ऑफ द सोसायटी ऑफ दॅट टाईम, की कुठल्या काळची गोष्ट आहे, कुठल्या समाजाची गोष्ट आहे, एखाद्या समाजाची गोष्ट आहे पण त्याच्यासाठी कुठला निश्चित काळ आहे तर त्या काळाची त्यामध्ये गोष्ट असते. नॉव्हेल मेक्स लाईफ इझियर टू अंडरस्टँड दॅन इन ड्रामा अँड पोएट्री, की ड्रामा आणि पोएट्री ह्या लिटररी फॉर्मपेक्षा नॉव्हेल हे समजण्यासाठी अत्यंत सोपं असतं. की लॉंग नॅरेटिव्ह असतं, इंटिमेट ह्युमन एक्सपिरियन्सेस असतात त्याच्यामध्ये. त्याचप्रमाणे काय असतं तर पीपल्स जेस्चर्स, दॅर इज इन्क्लुडेड द टाईम अँड द प्लेस. इट इज व्हेरी मच लॉंग अँड नॅरेटिव्ह अँड so this form is very much easier than the poetry and the drama, की पोएट्री आणि ड्रामापेक्षा हा लिटररी फॉर्म अत्यंत सोपा आहे समजण्यासाठी. द नॉव्हेल ॲज अ लिटररी जॉनर हॅज अ हिस्ट्री ऑफ अबाउट 2000 इयर. आता या नॉव्हेलला जवळपास 2000 वर्षांची परंपरा आहे. अमॉंग द अर्ली precaution of novel, a collection of tales known as Greek romance dating from the 2nd to 6th century may top the list. की हे जे नॉव्हेल आहे तर त्याच्या नोंदी आपल्याला केव्हापासूनच्या दिसतात तर साधारणतः 2ऱ्या ते 6व्या शतकापासून नॉव्हेल अस्तित्वात असल्याच्या नोंदी दिसतात. की टेल्स नोन ॲज ग्रीक रोमान्स, की ग्रीक रोमान्स इन्क्लूड असणारे नॉव्हेल्स आपल्याला कुठून दिसतात तर साधारणतः 2ऱ्या ते 6व्या शतकापासूनचे नॉव्हेल्स असणारे दिसतात. की 2000 वर्षांची परंपरा याला लाभलेली आहे. दिस इमॅजिनेटिव्ह अँड डिलाइटफुल स्टोरीज ऑफ आयडियल लव्ह अँड मार्वलस ॲडव्हेंचर profoundly affected the creative writing for the next thousands year. की this imaginative and delightful stories, की कल्पकता वापरलेली असते, की कल्पनाशक्तीच्या आधारावर हे नॉवेल फॉर्म केलेलं असतं. एखाद्या रायटरच्या मनामध्ये आलेल्या कल्पना त्या नॉवेलमध्ये असतात. त्याचप्रमाणे डिलाइटफुल स्टोरीज, की आनंद देणाऱ्या गोष्टी असतात, की रीडरला त्यातून आनंद मिळतो. ऑफ आयडियल लव्ह अँड मार्वलस ॲडव्हेंचर, की एक प्रकारचं प्रेम, धाडस, साहस त्या नॉव्हेलमध्ये असणारं दिसून येतं. प्रोफाऊंडली अफेक्टेड, की डीपली, प्रोफाऊंडली म्हणजे काय तर इट डीपली अफेक्टेड द क्रिएटिव्ह रायटिंग फॉर द नेक्स्ट 1000 इयर्स, की एक प्रकारचं क्रिएटिव्ह रायटिंग आहे हे, की सर्जनशीलता त्याच्यामधून प्रस्थापित होत असते, की सृजनात्मकता त्याच्यामधून प्रस्थापित होत असते, कल्पकता त्याच्यामधून प्रस्थापित होत असते. आणि म्हणून पुढच्या हजारो वर्षांसाठी हे नॉव्हेल कसं आहे तर रीडेबल असतं, की कधीही आपण कुठल्याही काळाचं, कुठल्याही वेळेचं नॉव्हेल आपण कधीही वाचू शकतो. की त्यातून आपल्याला एक प्रकारचा आनंद मिळतो, त्यातून आपल्याला बौद्धिक काहीतरी मिळतं किंवा भावभावना कशा आहेत ते आपल्याला कळतं. आणि सो इट इज व्हेरी मच रीडेबल फॉर द नेक्स्ट 1000 years. Though novel is the modern era usually make use of literary prose, the earlier threads of the genre can be found in Virgil's Eclogues or Marlowe's Morte d'Arthur or Geoffrey Chaucer's The Canterbury Tales. की though novel in the modern era usually make use of literary prose, की आत्ताच्या आधुनिक काळामध्ये काय तर नॉव्हेलमध्ये प्रोजचा जास्तीत जास्त वापर केला जातो. गद्यात्मक पार्ट आपल्याला तिथे म्हणजे गद्यात्मक लिखाण आपल्याला तिथे असलेलं दिसून येतं. आणि आत्ताच्या काळामधले साधारणतः काही म्हणजे काही शतकांमधले की 18व्या शतकांमधलं किंवा 19व्या शतकांमधले जर नॉव्हेल आपण पाहायचे म्हणलं तर अर्लियर थ्रेड्स ऑफ द जॉनर कॅन बी फाउंड इन व्हर्जिल्स, की व्हर्जिल हा एक लेखक होता तर त्याचं नॉव्हेल, की अत्यंत लोकप्रिय असं नॉव्हेल व्हर्जिल्स इकोलॉग्स
की व्हर्जिलचं कुठलं नॉवेल होतं, इकोलॉग्स नावाचं नॉवेल होतं. त्यानंतर मार्लोज मॉर्टे डी ऑर्थर, की मार्लोचं कुठलं नॉवेल होतं तर मार्टे डी ऑर्थर. और जॉफरी चॉसर्स द सेंटरबरी टेल, की हे या लेखकांचे प्रसिद्ध असे नॉवेल आहेत. की आपण जर आपल्या मराठीचा विचार केला, महाराष्ट्रातलं जर आपण कादंबऱ्या पाहिल्या किंवा महाराष्ट्रातलं जर आपण लिखाण पाहिलं तर आपल्याला स्पेसिफिक की आता समजा व्यक्ती आणि वल्ली हे जे पुस्तक आहे ते कोणाचं आहे, पु ल देशपांड्यांचं आहे. किंवा वपुर्झा हे पुस्तक कोणाचं आहे, वपू काळ्यांचं आहे. त्याचप्रमाणे हे पाश्चिमात्य देशांमधले हे जे लेखक आहेत की त्यांचे नॉव्हेल अत्यंत प्रसिद्ध नॉव्हेल आहेत किंवा इंग्लिश लिटरेचरमध्ये यांचे नॉव्हेल्स अत्यंत पॉप्युलर नॉव्हेल आहेत. धिस क्वेश्चन मे बी फॉर युअर मॅचअप्स, दॅट इज दॅर इज सम names of the novels and there is some names of the writers and you match the pairs, that is Virgil's Eclogues, then Marlowe's Morte d'Arthur and Geoffrey Chaucer's The Canterbury Tale. की हे कदाचित जोड्या लावांसाठी तुम्हाला प्रश्न येऊ शकतो. नॉवेलचं डेफिनेशन तुम्हाला करून ठेवायचं आहे. त्यानंतर हे जे वेगळ्या वेगळ्या लेखकांचे नॉवेल्स आहेत, प्रसिद्ध नॉवेल्स आहेत, तेही आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत. की व्हर्जिल्स इकोलॉग्स, देन मार्लोज मार्टे डी ऑर्थर अँड जॉफरी चॉसर्स द सेंटरबरी टेल. Murasaki Shikibu's Tale of Genji, that is this novel is in from 1010, that is this is from the 11th century novel, has been described as the world's first novel. की जगातलं सगळ्यात पहिलं नॉव्हेल की जे लोकांना इंट्रोड्यूस झालं किंवा पॉप्युलराइज झालं तर ते कोणतं होतं तर मुरासकी शिकिबूज. की मुरासकी शिकिबूज नावाचा जो लेखक होता त्याचं कुठलं नॉव्हेल तर टेल ऑफ गेंजी. की त्याच्या नॉव्हेलचं काय नाव होतं, टेल ऑफ गेंजी. हॅज बीन डिस्क्राईब ॲज द वर्ल्ड्स फर्स्ट novel. The European novel is often said to begin with Don Quixote by Spanish writer Miguel de Cervantes, which was published in 2 parts between 1605 and 1615. की हे झालं मुरासकी शिकिबूज टेल ऑफ गेंजी. की साधारणतः 11व्या शतकामध्ये लिहिलेलं हे वर्ल्ड्स फर्स्ट नॉव्हेल म्हणून मान्यता प्राप्त झालेलं आहे. की फिलअप्ससाठी तुम्हाला येऊ शकतं किंवा चूज द मल्टिपल चॉईस क्वेश्चनमध्ये हे नॉव्हेल तुम्हाला हा प्रश्न तुम्हाला येऊ शकतो की विच इज द वर्ल्ड्स फर्स्ट नॉव्हेल. तर मग ते कोणतं आहे, टेल ऑफ गेंजी. आणि युरोपियन नॉव्हेल जर पाहायला गेलं आपण की युरोपियन मधल्या कादंबऱ्या जर आपण पाहायला गेलं तर बिगिन विथ डॉन क्विक्झोट. की डॉन क्विक्झोट बाय स्पॅनिश रायटर मिग्युल. की डॉन क्विक्झोट नावाचं हे नॉव्हेल होतं. कोणी लिहिलेलं होतं, मिग्युल डी कॅन्व्हेंटस की यांनी हे नॉव्हेल लिहिलेलं होतं. विच वॉज पब्लिश इन 2 parts बिटवीन 1605 अँड 1615. की 1605 आणि 1615मध्ये हे नॉव्हेल पब्लिश करण्यात आलं. 2 पार्टमध्ये पब्लिश करण्यात आलं. डॉन क्विक्झोट नावाचं हे नॉव्हेल होतं आणि कोणी लिहिलेलं होतं, मिगुल डी कॅन्व्हेंटस या लेखकांनी लिहिलेलं होतं. इन the 18th century, the appearance of newspaper and magazine attracted a large number of readers from the middle class. आणि काय तर इन 18th century की 18व्या शतकामध्ये हे जे मागे लिहिलेले नॉव्हेल होते किंवा 18व्या शतकांमधले जे नॉव्हेल होते तर ॲपिरन्स ऑफ न्यूजपेपर अँड मॅगझिन. की त्या काळामध्ये प्रिंटिंगचा शोध लागला. की युरोपामध्ये क्रांती झाली, प्रिंटिंगचा शोध लागला आणि त्यामध्ये न्यूजपेपर मॅगझिन हे प्रिंट आऊट होत गेले आणि त्याच्यामधून पब्लिसिटी होत गेली, या नॉव्हेलची पब्लिसिटी होत गेली. आणि
अट्रॅक्टेड अ लार्ज नंबर ऑफ रीडर्स फ्रॉम द मिडल क्लास, की मध्यमवर्गीय कुटुंबातले अनेक वाचक वर्ग याला लाभला किंवा त्यातून पब्लिसिटी झाली आणि यातून नॉव्हेलसाठी जो मिडल क्लास पीपल, की आधी फक्त अप्पर क्लासमध्ये नॉव्हेल वाचणं किंवा पुस्तकं असणं अशा गोष्टी असायच्या, परंतु नंतर मग मॅगझिन, न्यूजपेपर हे प्रिंटिंग प्रेसमुळे अस्तित्वात आले आणि मग त्यामुळे काय तर मिडल क्लासचा सुद्धा वाचक वर्ग त्याला लाभला. दीज न्यू रीडर्स हॅड लिटल इंटरेस्ट इन रोमान्स अँड ट्रॅजेडीज विच वेअर ॲप्रिशिएटेड बाय द अप्पर क्लास. आणि हा जो मध्यम वर्ग होता, मिडल क्लास होता, तर त्यांना काय तर रोमान्स आणि ट्रॅजेडीजमध्ये खूप कमी इंटरेस्ट होता. विच वेअर ॲप्रिशिएटेड बाय द अप्पर क्लास. परंतु पूर्वी अप्पर क्लास पीपल की जे नॉव्हेल वाचायचे तर त्यांना यामध्ये खूप सारा इंटरेस्ट होता. ते ट्रॅजेडीज, रोमान्स हे मोठ्या प्रमाणावर वाचायचे. परंतु जे मिडल क्लास पीपल आहेत तर त्यांना ट्रॅजेडीज म्हणा किंवा रोमान्स म्हणा त्यामध्ये फारसा इंटरेस्ट नव्हता आणि त्यामुळे एक न्यू फॉर्म अस्तित्वात आला किंवा एक नाविन्यपूर्ण लेखन हे त्या काळामध्ये होत गेलं. दस नीड फॉर अ न्यू टाईप ऑफ लिटरेचर अराउज दॅट वुड एक्सप्रेस द न्यू आयडियाज ऑफ द 18th century. आणि फॉर मिडल क्लास पीपल साठी काय तर एक नवीन फॉर्म अस्तित्वात आला किंवा एक नवीन सब्जेक्ट अस्तित्वात आला की त्यांना ट्रॅजेडीज म्हणा, रोमान्स म्हणा हा त्यांना आवडत नव्हता. आणि अप्पर क्लास पीपल पहिल्यापासून वाचत आलेले होते म्हणून त्यांना ट्रॅजेडीज, रोमान्स हे सब्जेक्ट आवडत होते. आणि म्हणून न्यू लिटरेचर, न्यू टाईप ऑफ लिटरेचर अराउज, की नवीन साहित्य प्रकार किंवा नवीन साहित्याचा उदय झाला. दॅट वुड एक्सप्रेस द न्यू आयडियाज ऑफ द 18th century, की 18व्या शतकाच्या नवीन कल्पना त्यातून उदयाला आल्या. द 18th century न्यू लिटरेचर वॉज कॅरेक्टराइज्ड बाय spirit of realism and Daniel of romantic features like enthusiasm, passion and imagination. आणि नवीन जो विषय होता, 18व्या शतकाचा जो नवीन विषय होता तर तो काय होता? रियालिझम, की वास्तववाद, की जे काही मिडल क्लासमध्ये भावभावना आहेत, मिडल क्लासचे जे प्रॉब्लेम्स आहेत तर ते त्याच्यामध्ये मांडले गेले, की रियालिझम, वास्तववाद. त्यानंतर डॅनियल ऑफ रोमॅन्टिक फीचर्स, की रोमॅन्टिक फीचर्स त्याच्यामध्ये इन्क्लूड केले गेले, लाईक एन्थुझियाझम, की त्यामध्ये उत्साह. त्यानंतर पॅशन अँड इमॅजिनेशन. पॅशन म्हणजे एखाद्या गोष्टीची क्रेज, पॅशन एखाद्या गोष्टीसाठी असणारा पॅशन म्हणजे एखाद्या गोष्टीचं वेड किंवा, आणि इमॅजिनेशन म्हणजे काय तर कल्पकता. या सर्व गोष्टी त्याच्यामध्ये काय झाल्या तर इंट्रोड्यूस केल्या गेल्या आणि त्यामुळे मिडल क्लास मोठ्या प्रमाणावर तो वाचक वर्ग हा नॉव्हेलला लाभला आणि मोठ्या प्रमाणावर त्याची पब्लिसिटी झाली. द फोरग्राऊंड फॉर द नॉव्हेल वॉज प्रिपेअर्ड बाय ऑल दीज फॅक्टर्स. आणि या सर्व फॅक्टर्सने एक प्रकारचं काय म्हणतो आपण त्याला, की एक प्रकारचं वाचक वर्ग किंवा एक प्रकारचं एस्टॅब्लिशनेस, की स्थापना नॉव्हेलची त्यातून होत गेली. इन दिस वे, this is our first part. We will see our second part in our next video. Thank you.